नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। तर मी याच्या आधी पण 2-3 पुरणपोळीचे व्हिडिओ टाकलेत। ही थोडी आपली वेगळ्या प्रकारची आहे। तर इथे मी या वाटीभर चण्याची डाळ साधारण 1 तास भिजत घातली होती। तर हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, हे चांगलं आहे। तर आपण तशीच कुकरमध्ये घालणार आहोत। त्यामध्ये घालणार आहोत थोडी हळद आणि थोडं तेल। आपण हिला 3 शिट्ट्या करून घेऊ। इथे मी 1 वाटी डाळला 2 वाट्या पाणी घेतले। आपण हा चमचा याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण असं शिट्ट्या झाल्या का पाणी वर येतं ना इथून, तर ते येणार नाही। माझा दुसरा कुकर होतोय, अजून आपण हा लावलाच नाहीये। आपण ह्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ। इथे बघा आपला कुकर झालाय, थोडंसं पाणी आलंय पण नाहीच आहे, म्हणजे जास्त। 3-4 शिट्ट्या झाल्या, तर त्याला गार होऊ देऊ। तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया। इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, मीठ घेतले आणि ही मैद्याची चाळणी आहे, यानेच आपण पीठ चाळून घेणार आहोत। तर आपल्या ह्या वाटीच्या अंदाज मापाने आपण डाळ घेतली होती 1 वाटी, तर आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत। याने चाळायचं म्हणजे एकदम फाईन पीठ येतं, बारीक एकदम। इथे बघा एवढा कोंडा निघालाय। हा न फेकता आपण रोजच्या पोळ्या करतो त्याच्यामध्ये टाकून देऊ, कारण असा एवढा कोंडा तर आपल्याला चालतो पोळ्यांना। फक्त आपल्याला पुरणपोळीला अगदी सॉफ्ट कणिक पाहिजे म्हणून। आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मळून घेऊया। पहिले मी हळद आणि मीठ एकत्र करते। इथे आपण कुठेही मैद्याचा वापर करत नाहीये, फक्त कणिकच वापरतोय। तर मीठ आणि हळद मिक्स केले, तर थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक मळून घेऊया। आपली कणिक मळून झाली, आपण रेग्युलर पोळ्यांची मळतो तशीच आहे। आपण काय करणार आहोत, हा एक कपडा घेतलाय मी, ज्याच्यात आपण पनीर वगैरे करतो असा मऊसूत, त्याच्यामध्ये ही कणिक आपण ठेवणार। याला ही अशी गाठ मारून आपण इथे पाणी घेतले, साधं पाणी आहे, त्यामध्ये आपण हे घालून ठेवणार आहोत। साधारण आपण अर्धा तास तरी ही कणिक अशीच पाण्यामध्ये ठेवू। बघा आपली डाळ एकदम छान शिजली आहे। आपण हे पाणी काढून घेऊया। हा चमचा आपण जो टाकला होता तोही काढून घेऊ। त्यावर राहिलेल्या पाण्याची तुम्ही कटाची आमटी पण करू शकता। हे आता आपण परत कुकरमध्ये घालूया। आपण 1 वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी मी 1 वाटी गूळ घेते। तर अर्धा गूळ अर्धा साखर घेतली तरी चालतं, किंवा फुल गूळ घेतला तरी चालतं। तर 1 वाटीला 1 वाटी गूळ। आता मी गॅस चालू केला आहे आणि गॅसवरती आपण आता पुरण हे आळायला ठेवूया, म्हणजे घट्ट व्हायला। आता गुळाचं पाणी होऊन थोडंसं पातळ होईल आणि आपल्याला घट्टसर पुरण झालं की मग काढून घ्यायचं आहे। तर कसं ओळखायचं ते मी तुम्हाला सांगते। इथे आपलं पुरण घट्ट झालं आहे। घट्ट झाल्याचं पुरण म्हणजे तुम्ही असं चमचा पण ठेवू शकता उभा राहायला, म्हणजे झालं आहे पुरण। आता गॅस बंद करते। गरम गरम आहे तो आपण पुरण यंत्रातून हे काढून घेऊया। बघा असं पुरण होतंय आपलं, तर असंच आपण सगळं करून घेऊया।
इथे बघा आपलं पुरण वाटून झालंय. आपण ह्याचे गोळे करून घेऊया. त्याच्या आधी आपण हे जे पीठ ठेवलं होतं पाण्यामध्ये ते आता आपण काढून घेऊ. आणि आपण याला चांगलं तेलाचा हात लावून आता मळून घेणार आहोत. आपण मैदा न घातल्यामुळे आपण हे पद्धत केली आहे. तर याने पीठ एकदम लवचिक होतं. पोळी अशी सरकते छान. आपण तेल टाकले, साधं शेंगदाणा तेल आहे हे. इथे मी पाण्याचा हात लावून ही कणिक अशी तेल पाणी लावून मळून घेते. एकदम लवचिक झाली आपली कणिक. अशीच पाहिजे आपल्याला. करू आता हे बघा आपली छान कणिक झाली आहे. तर आपण पोळी करायला घेऊ. इथे आपण ही लाटी घेतली आहे छोटी. त्यासाठी पुरण घेऊया. साधारण आपल्या लाटीच्या दुप्पटच घ्यायचं आहे जर आपण म्हटलं लाटी. हे बघा ते मी तांदळाचं पीठ घेतले. तुम्ही गव्हाचं पण पीठ घेऊ शकता लावायला. तर ह्यामध्ये हा गोळा ठेवायचा आणि मध्ये दाबत जायचं आणि साईडने उचलायचं म्हणजे तो बरोबर आतमध्ये जाईल. आपण हलक्या हाताने आता लाटून घेऊया. पेपरवर घेतलाय मी डायरेक्ट टाकू शकता. हे जे जास्तीचं पीठ आहे ते आपण असं काढून घ्यायचं. मी तेल तूप तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. मी तेल आणि तूप एकत्र घेतलंय.
याला काढून घेऊया. इथे आपण आता 5-6 पोळ्या जे केल्या त्या पीठ लावून केल्यात. आता आपण तेलावरती लाटतोय पोळी. माझा एक तेल पोळीचा पण व्हिडिओ आहे, तुम्ही तोही बघू शकता. इथे मी खाली पेपर घेतलाय, बटर पेपर, इको बेक पेपर आहे हा. त्यामध्ये आपण ही अशी लाटी ठेवूया थोडी मोठी करून आणि त्यामध्ये हे पुरण घालूया. थोडीशी हाताने पसरून घेते मी आणि मग आपण लाटायला घेऊ. आपल्याला हलक्या हाताने लाटायचे. आता ही पीठ पोळी नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला एकाच दिशेने असं आपल्या साईडला ओढायचं आहे. पोळपाट फिरवायचं आणि पोळी ओढून घ्यायची. तेल लावल्यामुळे ती पटकन सरकते. तुम्हाला पाहिजे तेवढी लहान मोठी तुम्ही करू शकता. सुरुवात असेल तर छोट्या छोट्या केल्या तरी चालतील, व्यवस्थित भाजल्या जातात त्या. ओटा लहान आहे त्याच्यामुळे जास्त फिरवता येत नाही. ते आपण तव्यावर थोडंसं तेल टाकणार आहोत. वरचा पेपर काढून घ्यायचा. पोळी तव्यावर टाकायची. ते आपण वरती थोडंसं तूप घालतोय. आपली होळीसाठी पुरणपोळी बनवून तयार झाली आहे. हे तूप पातळ आहे म्हणून तुम्हाला असं दिसतंय, कारण आता खायचं आहे म्हणून मी पातळ केलं होतं. तर ही पोळी करून बघा. याच्या आधी पण मी 2 पोळींचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही बघा. तुम्हाला जो व्हिडिओ आवडेल त्याप्रमाणे पोळ्या बनवा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच अजूनपर्यंत आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.